नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस पी अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळत राहतील. हॅलो फ्रेंड्स, टुडे वी आर गोइंग टू लर्न इंग्लिश वर्कशॉप ऑफ युनिट नंबर 3.1 स्लीप बेबी स्लीप फ्रॉम स्टँडर्ड 7th इंग्लिश. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी इंग्रजी विषयातील युनिट नंबर 3.1 स्लीप बेबी स्लीप या कवितेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूयात. ओरल वर्क, तोंडी काम आहे मित्रांनो. क्वेश्चन नंबर 1, सिंग द सॉन्ग. मित्रांनो, स्लीप बेबी स्लीप हे गीत वर्गात मोठ्याने तालासुरात म्हणा. क्वेश्चन नंबर 2, फाइंड द रायमिंग वर्ड्स यूज्ड इन द सॉन्ग. विद्यार्थी मित्रांनो, या स्लीप बेबी स्लीप या कवितेमध्ये आलेले यमक जुळणारे शब्द लिहा. ॲन्सर, स्लीप आणि शीप, ट्री आणि दी, ब्राईट, नाईट, बी आणि दी, डॉग, रोग, गो आणि सो हे यमक जुळणारे शब्द या कवितेमध्ये आलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 3, द मदर इन धिस पोयम युजेस व्हेरियस आयडियाज टू मेक द चाइल्ड क्लोज इट्स आईज अँड स्लीप. या कवितेमध्ये आई आपल्या बाळाला झोपवण्याकरता विविध कल्पना वापरते. फाइंड द स्टांजाज वेअर द फॉलोइंग आयडियाज आर यूज्ड. आपल्याला पुढे काही कल्पना दिलेल्या आहेत. या कल्पना कवितेतील कोणत्या स्टांजामध्ये आलेल्या आहेत ते सांगायचं आहे. आयडियाज म्हणजे कल्पना आणि स्टांजा म्हणजे कडवं. पहिली कल्पना आहे थ्रेटन इन अ लव्हिंग मॅनर, म्हणजे प्रेमानं काय करणे, भीती घालणे. आणि ही जी कल्पना आहे ती 4थ्या स्टांजामध्ये आलेली आहे, की जिथं आई म्हणते बघा, अँड ब्रीड नॉट लाईक अ शीप ऑर एल्स द शेफर्ड्स अँग्री डॉग विल कम अँड बाईट माय नॉटी रोग. इथं थ्रेटन इन अ लव्हिंग मॅनर ही कल्पना आलेली आहे. पुढची कल्पना आहे क्रिएट अ प्लीजंट पिक्चर. ही कल्पना पहिल्या स्टांजामध्ये आलेली आहे, की जिथं आई म्हणते युअर फादर हर्ट्स हिज शीप, युअर मदर शेक्स द लिटल ट्री फ्रॉम विच फॉल प्रिटी ड्रीम्स ऑन दी. पुढची कल्पना रिमूव्ह द थ्रेट अँड मेक द चाइल्ड फील सेफ. ही कल्पना मित्रांनो 5व्या स्टांजामध्ये आलेली आहे, की जिथं आई म्हणते गो आउट अँड हर्ड द शीप, गो आउट यू बार्किंग ब्लॅक डॉग गो अँड वेकन नॉट माय बेबी सो. पुढची कल्पना डिस्क्राईब अ नाईट इन अ ब्युटिफुल मॅनर. ही दुसऱ्या स्टांजामध्ये आलेली आहे, की जिथं आई म्हणते द हेवन्स आर व्हाईट विथ शिप फॉर दे आर लॅम्प्स दोज स्टार्स सो ब्राईट अँड द मून इज शेपर्ड ऑफ द नाईट. पुढची कल्पना प्रॉमिस अ गिफ्ट ही तिसऱ्या स्टांजामध्ये आलेली आहे, की जिथं आई म्हणते अँड I will give thee a sheep, which with its golden bell shall be a little playfellow for thee. Question number 4, form groups of 6 to 8. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 6 ते 8 विद्यार्थ्यांचे गट करायचे आहेत. लिस्ट द फेवराईट सॉंग्स ऑर पोयम ऑफ ऑल ग्रुप मेंबर्स. आणि तुमच्या गटातील सर्व विद्यार्थ्यांच्या आवडीच्या गीतांची आणि कवितांची काय करायची आहे, यादी करायची आहे. मेक अ लॉंग लिस्ट बाय पुटिंग टुगेदर ऑल द लिस्ट प्रिपेअर्ड बाय द डिफरंट ग्रुप्स. आणि त्यानंतर सर्व गटांची जी गीतं आहेत, कविता आहेत, त्यांची एक मोठी यादी तयार करायची आहे. यू मे चूज सॉंग्स ऑर पोएम्स फ्रॉम एनी लँग्वेज. तुम्ही कोणत्याही भाषेतील गीत किंवा कविता निवडू शकता. नाव डिस्क्राईब युअर फेवराईट सॉन्ग विथ द हेल्प ऑफ द लेबल्स गिवन बिलो. आणि काय करायचं बघा, खाली आपल्याला काही लेबल दिलेले आहेत आणि या लेबलांचा वापर करून तुमचं जे गीत किंवा कविता आहे त्याचं वर्णन करायचं आहे. नोट दॅट यू कॅन सिलेक्ट मोर दॅन वन लेबल फॉर अ
पोयम आणि तुमच्या गाण्यासाठी किंवा कवितासाठी तुम्ही एकापेक्षा जास्त लेबल्स वापरू शकता. फॉर एक्झाम्पल, द डक अँड द कांगारू बाय एडवर्ड लियर इज अ फनी पोयम ॲज वेल ॲज अ नॅरेटिव्ह पोयम. एडवर्ड लियर यांची द डक अँड द कांगारू ही एक फनी त्याचबरोबर नॅरेटिव्ह कवितासुद्धा आहे. आता या ॲक्टिव्हिटीशी संबंधित प्रश्न पाहूयात. ट्रान्सलेट द लेबल्स इंटू मदर टंग. विद्यार्थी मित्रांनो, पुढे आपल्याला कवितांचे प्रकार दिलेले आहेत. त्यांची नावं आपल्याला आपल्या मातृभाषेमध्ये भाषांतरित करायची आहेत. याचं भाषांतर मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, परंतु वर दिलेली जी ॲक्टिव्हिटी आहे ते ॲक्टिव्हिटी तुम्ही या नावांच्या सहाय्यानं पूर्ण करायची आहे. कवितांचे प्रकार पाहूयात. पॅट्रिओटिक सॉन्ग, देशभक्तीपर गीते. प्रेयर म्हणजे प्रार्थना गीते. इन्स्पिरेशनल सॉन्ग म्हणजे प्रेरणादायी गीते. फोक सॉन्ग म्हणजे लोकगीते. ललबाय म्हणजे अंगाई गीते. बॅलड म्हणजे पोवाडे. मार्चिंग सॉन्ग म्हणजे संचलन गीते. नर्सरी राईम म्हणजे बालगीते. रोमॅन्टिक सॉन्ग म्हणजे भावनिक गीते. नेचर पोयम म्हणजे निसर्गावर आधारित कविता. वेलकम सॉन्ग म्हणजे स्वागत गीते. फनी सॉन्ग और पोयम म्हणजे विनोदी कविता किंवा गीते. सॅड सॉन्ग किंवा पोयम म्हणजे करुण रसयुक्त गीते. सॉन्ग फॉर अ स्पेशल ऑकेजन म्हणजे विशिष्ट प्रसंगी गाण्यासारखी गीते. टायटल सॉन्ग म्हणजे शीर्षक गीते. जिंगल म्हणजे नाद मधुर गाणी. नॅरेटिव्ह पोयम म्हणजे संवादयुक्त कविता. रिलिजियस सॉन्ग म्हणजे धार्मिक गीते. अशा प्रकारे कवितांचे जे वेगवेगळे प्रकार आहेत त्यांची नावं तुम्हाला मराठीमध्ये दिलेली आहेत. तुमच्या प्रकल्पासाठी तुम्ही यातील नावं वापरा व तुमचा प्रकल्प जो आहे तो पूर्ण करा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी इंग्रजी विषयातील युनिट नंबर 3.1 कविता स्लीप बेबी स्लीप म्हणजेच झोप बाळा झोप या कवितेचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.